Good afternoon. Good afternoon, all. Who is there? Vedant or Kalpesh? Hello. Today we are going to start new chapter, that is transducers. Good afternoon, Kirti, Divya, Vedant, Mrunmai. Prasad, Kalpesh. Good afternoon. We are going to start new chapter, that is transducers. In last lecture we complete that sixth chapter of paper 1, that is specifications, integrated circuits. Study of integrated circuits. Do you have any question about that? About sixth chapter, anyone? Do you understand that working of IC 555 as a stable and bistable multivibrator? All of you? Any question? And we also simplify all exercise numerical in our last lecture. Also we discuss the pin configuration of IC 741, that is the operational amplifier IC, and we also discuss about LM317, that is the variable voltage regulator. Okay, what I am saying, in our last lecture we complete that sixth chapter, study of integrated circuits. बरोबर, काय काय शिकलो आपण त्याच्यामध्ये? वर्किंग ऑफ IC 555, त्याची ब्लॉक डायग्राम आपण शिकलो. First we see the pin configuration of that. Means we already studied all these things. That pin configuration of IC 555, IC 741 and LM317. बरोबर, IC 555 हा टायमर IC आहे, IC 741 हा ऑपरेशनल एम्प्लीफायर IC आहे, and LM317 it is a variable voltage regulator IC. बरोबर, ह्या तीनही ICs बद्दल आपण शिकलो, पण जास्ती डिटेल आपण कशाबद्दल शिकलोय?
IC555, it works as a astable multivibrator and monostable multivibrator. The working, there is a slight change in a circuit diagram of astable and monostable multivibrator. Okay, and त्याच्या ड्युटी सायकल आणि फ्रिक्वेन्सीसाठी काही न्यूमेरिकल्स आपण सॉल्व केले, जे की एक्झरसाइजमध्ये दिलेले आहेत आणि बोर्डला पण काही न्यूमेरिकल आलेले आहेत. एकदा 2-4 मिनिटं देते मी, ओव्हरलुक करा सगळं चॅप्टर. डू यू हॅव एनी क्वेश्चन? प्रसाद, कीर्ती, मृण्मयी, कल्पेश, वेदांत, दिव्या, डू यू हॅव एनी क्वेश्चन? यू मे आस्क. ओके. ओके. वेळ आपल्याला बराच आहे आणि सिलेबस खूप कमी राहिला आहे आपला. ट्रान्सड्यूसर चॅप्टर वी कंप्लीट within 2 lectures only. It is little chapter, somewhat portion also omitted from that chapter. आता एकदा आपण क्लासरूम लेक्चर सुरू झाले की मी ते तुम्हाला व्यवस्थित टिक करून देईल, कुठले कुठले पॉइंट्स तुम्हाला नाही येत. ओके, ते क्वेश्चन आपण डिलीट करूया टेक्स्ट बुक मधनं, त्यावेळी ते सांगेल. आता फक्त काय शिकतोय तेवढं, जेवढं झालंय तेवढं. टेस्ट केव्हा देतात? नेक्स्ट वीकमध्ये मी टेस्ट घेणार. आता नेक्स्ट वीक मंडेला सकाळी 8लाच लेक्चर आहे आपलं, ट्यूजडेला, आणि वेनसडेला 2 वाजता आणि फ्रायडेला 2 वाजता, असं रिशेड्यूल करून घेतलंय मी. जो यांना विचारलंय तसं, सुजित सरांना विचारून. ओके, इज इट ओके? सी द टायमिंग. Sorry. Is it okay? Yes, प्रसाद. मागच्याच वेळी टेस्ट राहून गेलेली आहे आणि टेस्ट झूमवर होणार आहे. झूम मीटिंगवर होणार आहे. काल मी 11चं झूम लेक्चर घेतलं झूमवर. तुम्हाला चालेल का? तुम्हाला पण झूमवर लेक्चर चालेल का? थोडं डिस्टर्ब होतं मला, पण मग टेस्ट मात्र झूमवरच घेऊया, म्हणजे तुम्हाला कॉपी करता येणार नाही. प्रसाद, का रे प्रसाद, डू यू हॅव एनी प्रॉब्लेम? हो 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 वेदांत, तेच चालेल झूमवर. ओके ओके, हो येस येस वेदांत. लिटरली मागच्या वेळी मी पूर्ण विसरून गेलेली की तुमची टेस्ट मला घ्यायची आहे असं. ओके, चालेल चालेल. मला आय एम कम्फर्टेबल विथ यूट्यूब ओनली. पण 11th वाल्यांना फार इच्छा होती ना की डायरेक्ट, त्यांनी अजून कॉलेज लाईफच एक्सपिरियन्स नाही केलंय, ते आलेच नाही बिचारे अजून कॉलेजला. त्यांना फार चाललं होतं की झूमवर घ्या, म्हणून मी झूमवर घेतलं लेक्चर एक.
पण मग मलाही डिस्टर्ब होत होतं, प्रत्येकाला ते व्हिडिओमध्ये ते लोक दिसतात, थोडं तर डिस्ट्रॅक्शन होतं. मी पण युट्यूबच प्रिपेअर करणार आहे. ओके, आज मला नवीन चॅप्टर स्टार्ट करायचा आहे, डोंट लिव्ह द क्लास. केली आहे दिव्या, कधीच केली आहे मी. रिड्युस्ड सिलेबसची PDF मी खूप आधीच केली आहे. हो, खूप एक्साइटमेंट आहे त्यांना. हो हो वेदांत सुपरविजन करणार आहे. झुमवर करता येतं ना, मी तुम्हाला असं बसायला सांगेल की तेवढ्या याच्यामध्ये काहीच नको, फक्त तुम्ही मला लिहिताना दिसले पाहिजे, समोर बघताना नाही. आणि वेळ कमी ठेवेल. कोणत्या चॅप्टरची टेस्ट देणार आधी तुम्ही सांगाल? इन्स्ट्रुमेंट्सच्या पण नोट्स मी दिल्या आहेत ना तुम्हाला, ऑपॅम्पच्या पण दिल्या आहे. पेपर आधी मी सेंड करून देईल ना मी तुम्हाला, तो पेपर लिहायला तुम्हाला वेळ देईल ना, क्वेश्चन्स तेवढे. आन्सर शीटवर ते क्वेश्चन कॉपी करायला 5 मिनिट्स देईल ना मी. छोटा क्वेश्चन पेपर असेल, 5 मिनिट्स मध्ये तुम्ही. ऑपॅम्पची दिली ना मी. ऑपॅम्पचे क्वेश्चन आन्सर्स नाही दिले का? ओके ओके ओके, बघते, शोधते मी, देण्याचा प्रयत्न करते तुम्हाला, शोधते मी. चालेल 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 प्रसाद. पण मग तुम्ही समोर बघाल तर मला वाटेल ना की तुम्ही नक्की काय बघताय. बघूया बघूया कसं होतंय ते. ठीक आहे. थोडं लास्ट वीक मध्ये माझी मुलगी आली आहे. वेदांत, तुझी बहीण कुठे आहे? ऑपरेशनल ऍम्प्लिफायर ना, बॅम्प वर घेऊया टेस्ट. On Wednesday, test of operational amplifier Wednesday 2 to 3:15 p.m. Okay. अरे नोट्स, त्याचे टेक्स्टबुक किती सोपं आहे, आणि डेरिवेशन्स मी जे तुम्हाला शिकवलेलं आहे सगळे डेरिवेशन्स तुम्ही लिहिले. आय थिंक काही क्वेश्चन्स पण मी मार्क करून दिले. हो हो हो, सोपंच घेणार, सोपंच घेणार. ऑपॅम्प डिस्कस करायचंय का आज? डिस्कस करू का ऑपरेशनल ऍम्प्लिफायर, की थोडा स्टडी करता मग ट्यूजडेला डिस्कस करू? ॲज यू विश. बोर नाही होणार ना तुम्ही? रिव्हिजन मध्ये बोर नको व्हायला, नाही तर मी आता सफिशियंट डिस्टन्स पर्यंत आलेली आहे. ओके कीर्ती, चालेल चालेल. बघा प्रसाद, लिसन, ऑल ऑफ यू लिसन. आता अगदी हातावर बोटावर मोजणे इतके मुलंच लाईव्ह लेक्चर अटेंड करतात. ओके, मग तोपर्यंत जर असं ऑपॅम्प ओव्हरलुक करा, लर्न नाही म्हणजे लर्न करायचा तर प्रयत्न कराच, पण ओव्हरलुक करा जस्ट. मग मी काय रिव्हिजन घेते ती तुम्हाला जास्त बेटर समजेल. चालेल, बरोबर. आता आपण नेक्स्ट चॅप्टर कडे जाऊया. त्या IC 555चं तुम्हाला काहीही कन्फ्युजन नाहीये असं मी गृहीत धरते, म्हणजे असं मी कन्सिडर करते की तुम्हाला येतंय सगळं. दॅट इज कॉल्ड लिटिल चॅप्टर, सिम्पल चॅप्टर.
तसं एखादं न्यूमेरिकल येतं आणि थेरी क्वेश्चन्स तर सोपेच आहे, 4-5 थेरी क्वेश्चन्स फक्त झालेत तयार. त्याच्यावरचे 2 क्वेश्चन ओमिट झालेले आहेत. दॅट इज FSK, फ्रिक्वेन्सी शिफ्ट किंग, हे रिड्यूस केलं आहे त्यांनी. FSK रिड्यूस केलं आहे आणि PPM, पल्स पोझिशन मॉड्युलेशन, हे ओमिटेड टॉपिक्स आहेत त्याचे. ओके, म्हणजे बघा आपलं फर्स्ट चॅप्टर झालं, दॅट इज द इन्स्ट्रुमेंट्स. सेकंड चॅप्टर पॉवर सप्लाईज. थर्ड चॅप्टर आता आपण स्टार्ट करणार आहोत ट्रान्सड्युसर्स. फोर्थ चॅप्टर झालंय आपलं ऑपरेशनल ॲम्प्लिफायर. फिफ्थ चॅप्टर इज रिमेनिंग, दॅट इज द कम्युनिकेशन. कम्युनिकेशन चॅप्टरचा 50% सिलेबस ओमिट केलेला आहे. दॅट वन इज ऑल्सो लिटिल चॅप्टर, मीडियम, खूप छोटं नाही, पण ते एक आता इझिली मीन्स 5 to 5 लेक्चरमध्ये होईल. ते 4 to 5 लेक्चरमध्ये होईल. ऑनलाईन लेक्चरला खूप काही शिकवून होऊन जातं एका लेक्चरमध्ये. क्लासरूममध्ये त्याला 1.5 लेक्चर 2 लेक्चर लागतात. आणि मग सिक्स्थ जस्ट आय कम्प्लिटेड, दॅट इज द स्टडी ऑफ इंटिग्रेटेड सर्किट. म्हणजे पेपर 1चं फक्त एकच चॅप्टर राहील. हे ट्रान्सड्युसर मी 2 लेक्चर्समध्ये संपवेल. एक छोटंसं चॅप्टर आहे ट्रान्सड्युसर. ओके, हे बघ मृण्मयी, वेनसडे 2 to 3:15 PM. आणि त्याच्या आधीचं आदल्याच दिवशी लेक्चर असणार आहे बघा. मंगळवारचं सकाळचं जे लेक्चर आहे 8 o'clock, त्यावेळी मी ऑपरेशनल ॲम्प्लिफायरची रिव्हिजन घेणार आहे. आणि ऑप ॲम्प इज व्हेरी इम्पॉर्टंट चॅप्टर. त्याच्यामुळे त्या रिव्हिजनला सगळ्यांनी मॅक्झिमम प्रेझेंट राहा. जे आज संकल्प नाहीये, बरेच लोक नाही, हे लिहून ठेवा बरं हे सगळं. आणि हे आपलं आता लेक्चर्सचे टायमिंग हे असणार आहेत. ओके, आणि काही लेक्चर्सला मला आता रिव्हिजन घ्याव्या लागणार आहे. सगळंच नुसतं कम्प्लीट करू. अजून मेमध्ये एक्झाम आहे तुमची. 6 months, 4-5 months आर देअर. प्रॅक्टिकल्सला काही वेळ नाही लागणार. डोंट बॉदर अबाउट प्रॅक्टिकल्स. एकदा 4-5दा आपण आलो, 2-2 तास तरी इंडिव्हिज्युअल स्ट्रेंथ कमी असते ना इलेक्ट्रॉनिक्सची, मुलं कमी असतात, त्याच्यामुळे ते प्रॅक्टिकल कव्हर करायला मला काही वेळ नाही लागणार. वेदांत, येस येस येस. हा वेदांत, तुझी बहीण आली का रे तिकडनं? वॅकेशन असेल ना आता. माझी मुलगी आली न्यूयॉर्कहून. 1 जानेवारी पर्यंत आहे ती, म्हणून मध्ये माझे लेक्चर थोडं, आणि 1-2दा इंटरनेटचा इश्यू झाला. मागच्या कधी परवाचं लेक्चरला 11चं लेक्चरमध्येच थांबवावं लागलं इंटरनेट अस्टेबल झाल्यामुळे. नाही तर जनरली इंटरनेट रिझनमुळे माझं नाही होत कधी लेक्चर कॅन्सल. पर्सनल काही रिझन असेल तरच होतं. हो हो हो, जाणार ना. 1 सेमिस्टर बाकी आहे ना तिचं अजून. 1 जानेवारीला जाणार ती. अराउंड बघूया आता 15 ते 31 जानेवारीच्या दरम्यान केव्हाची तरी फ्लाईट रिशेड्यूल करू. दॅट्स वाय आय एम व्हेरी हॅपी नाव. आणि टेस्टला मला आधी रिमाइंड, आदल्या दिवशी लक्षातच ठेवेल मी तर, नो डाऊट. पण कधी कधी घरात फील नाही येत ना की आपण वर्किंग आहे त्याचा. आणि ऑट टायमिंगला लेक्चर असलं की लिटरली विसरून जातं दुपारचं. हो हो, म्हणजे तिने इंजिनिअरिंग ENTC मधनं केलं. आणि मग नंतर आता मात्र तिचं MS जे आहे इन्फॉर्मेशन सिस्टीम, दॅट इज सॉफ्टवेअर रिलेटेड. बट तिला दोनही याचे मशीन लर्निंग वगैरे सब्जेक्ट तिकडे चॉईस मिळतो ना, तर बऱ्यापैकी तिने सॉफ्टवेअर प्लस इलेक्ट्रॉनिकचे सब्जेक्ट करून MS कम्प्लीट केलंय. काय डेटा ॲनालिस्ट म्हणून करायचा तिचा विचार आहे पुढे, जॉब वगैरे तिला कोणत्या फील्डमध्ये, तर डेटा ॲनालिस्ट. एकदा जर कधी चान्स मिळाला तर बोलायला वेळ देईल तुमच्याशी.
आता ती नाही, आज थोडं बाहेर गेलीये. जेव्हाही केव्हा असेल मी तिला तुम्हाला थोडं मोटिवेशनल काहीतरी बोलायला सांगेल. ओके. पण जेवढं न्यूजमध्ये दाखवतात तेवढं काही डेंजर नाहीये. आता सेकंड वेव्ह वगैरे काहीच रिस्की नाहीये, बिकॉज रिकव्हरी रेट इज अबाउट 98%, 98 to 99. आणि कितीतरी दिवस तो रिकव्हरी रेट 100% होता. व्हेरी गुड प्रसाद. काही दिवस बाहेरच करेल ना जॉब. तिकडे काही दिवस डॉलरमध्ये इन्कम झाला आणि वाटलं तर जनरली सगळेच जण इंडियालाच परत यायचं असतं सगळ्यांना 1-2-4 वर्ष झाले की. दॅट डिपेंड्स अपॉन द फर्दर सिच्युएशन. आणि आता तर इतके रूल्स चेंज होतात, करायला मिळतो की नाही, विजा कसा फाईल होतो, त्या बऱ्याचशा गोष्टी अवघड झाल्या आहे आता. आधी इतकं सोपं नाही राहिलंय पुढचं तिथे राहणं. स्टडी करायला जाणं सोपं आहे, स्टडी कंप्लीट करणं सोपं आहे, पण जॉबसाठी तो H1B विजा फाईल होणं गरजेचं आहे. आता रूल्स खूप चेंज केले ना. ट्रम्प होता, आता बायडन आले, तर ते काय काय वेगळे रूल करता सांगू नाही शकत. सिच्युएशन आता त्या आपण आज काहीच बोलू नाही शकत की तिकडेच राहील की परत यावं लागेल. इट्स ओके, काहीही चालेल. कम्प्लीट होणं महत्वाचं आहे. 1 सेमिस्टर इज रिमेनिंग. शी इज गोइंग टू कम्प्लीट हर ग्रॅज्युएशन. तिकडे ग्रॅज्युएशनच म्हणतात त्याला, आपण इकडे पोस्ट ग्रॅज्युएशन म्हणतो. मास्टर डिग्री मे मध्ये कम्प्लीट होईल तिचं. ओके. गोविंद नगर, बॉम्बे नाका, माहिती का वेदांत तुला? आता ती 23 कम्प्लीट केलंय, म्हणजे 23.5. दिव्या म्हणजे बघाल 23 ना, तिने 22 इयर्सला इंजिनिअरिंग कम्प्लीट झालं तिचं. मग 22 to 23 फर्स्ट इयर झालं, आणि 23.5 म्हणजे 1.5 इयर तिकडे MS कम्प्लीट झालं तिचं. वरून हो, वरून साळुंके तो तिकडे राहतो ना अमृतधामला. कुठला वरुण प्रसाद? तिकडे वरुण साळुंके राहतो ना, अमृतधाम, गणेश नगर. तिकडे माझे इन लॉज राहतात, ब्रदर इन लॉ अँड दॅट फॅमिली. तिकडे बंगला आहे गणेश नगरला. नाही, तिकडे माझे इन लॉज राहतात. गोविंद नगरला राहते मी. गोविंद नगर म्हणजे माहिती असेल ना तुम्हाला, सिटी मॉलच्या जस्ट पुढे, इकडे हायवेकडे येताना, तिडके कॉलनीची बॅक साईड. ओके. जयेश सरांची आज मीटिंग झाली का तुमच्या बरोबर? पॅरेंट्सची मीटिंग होती. क्लासेस सुरू होणार आहे का 4 जानेवारी पासून? काही इन्फॉर्मेशन दिली सरांनी?
Okay. Okay. We are going to start. Transducers. That is paper 1, chapter 3. Transducer. See carefully, little chapter, but you may score easily 6 to 8 marks for this chapter. Generally 7 marks ला आलंय. Analysis मध्ये जर आपण नीट बघितलं तर 6 to 7 मार्क्सला नेहमी आलंय हे चॅप्टर ट्रान्सड्युसर्स. आणि अगदी सोपं चॅप्टर आहे. 2 पेजेसच्या नोट्स आहेत माझ्याकडे. थोडंसं शिकवून झालं की मी लगेच बघते आणि आजच्या आजच तुम्हाला त्याच्या नोट्स पाठवून देते. तेवढे केल्या तरी सफिशियंट आहे. ओके, त्यातनं कुठला पॉईंट ओमिटेड आहे तो फक्त मला क्रॉस करावा लागेल. दॅट इज दी लाऊडस्पीकर ओमिट झालंय. आय हॅव टू सी. ओके, व्हॉट आर ट्रान्सड्युसर? ट्रान्सड्युसर्स आर devices which converts non-electrical quantity into a electrical quantity. Transducers are devices, elements which converts that non-electrical quantity into electrical quantity. Means they are just like a sensors. You better understand sensors. सेन्स कुठली तरी एक क्वांटिटी सेन्स करता आणि ते वेगळ्या क्वांटिटीमध्ये ते कन्वर्ट करता. सिंपल एक्झाम्पल दॅट तुम्हाला माहिती असलेलं थर्मिस्टर, टेम्परेचर डिपेंडंट रेजिस्टन्स. फॉर एक्झाम्पल सिंपल एक एक्झाम्पल सांगते. थर्मिस्टर इज वन ऑफ द ट्रान्सड्युसर. थर्मिस्टर इज वन ऑफ द ट्रान्सड्युसर. यू अंडरस्टँड थर्मिस्टर्स? 11th ला आपण शिकलो बघा. थर्मिस्टर मीन्स टेम्परेचर डिपेंडंट रेजिस्टर. Means whenever temperature changes, that material changes its resistance. According to the change in the resistance, we recognize what is the temperature at that instant now. बरोबर? म्हणजेच सपोज 25 डिग्रीला त्या मटेरियलचा रेजिस्टन्स x असेल, x1 असेल, तर टेम्परेचर 25चं 26 झाल्यावर तो x1चा x2 होणार. मग असा जर आपण ग्राफिकल प्रेझेंटेशन घेतला तर किती टेम्परेचरला तो किती रेजिस्टन्स चेंज करतो या त्याच्या प्रॉपर्टीवरनं आपण अननोन टेम्परेचर पण सेन्स करू शकतो. मीन्स ड्यू टू द चेंज इन टेम्परेचर that whenever input quantity is temperature, output quantity is the electrical quantity. रेजिस्टन्स डायरेक्ट मोजता येत नाही. आपण त्याचा काय त्या रेजिस्टन्स मधनं आपण करंट फ्लो करणार. त्या करंटला किती अपोजिशन ऑफर केलं जातं ते V इज इक्वल टू IR ने आपण रेजिस्टन्स काढणार. दॅट इज द फंक्शन ऑफ थर्मिस्टर. सो थर्मिस्टर इज वन ऑफ द ट्रान्सड्युसर. Okay, do you have idea now about transducer? Transducer is a substance or element which converts non-electrical quantity into electrical quantity. Now, which are the non-electrical quantities? Non-electrical quantities means pressure, temperature, displacement. These are the non-electrical quantities. They are converted into proportional electrical quantities by using the transducers. Okay. There are two types of transducers, active transducers and passive transducers. Before going to that active and passive transducers, we have to discuss some properties of that transducers. Some important characteristics of transducers. This one is the first question of this chapter. Important characteristics of transducers. One by one we are going to study. First one, the transducer must be of small size and low weight. कमीत कमी वजनाचं पाहिजे. Means it must be of small size and light weight. त्याचं वजन कमी पाहिजे म्हणजे इझी टू फॅब्रिकेट. कुठल्याही इन्स्ट्रुमेंटमध्ये ट्रान्सड्युसर जर बसवायचा असेल तर तो कमी वजनाचा असलेला जास्त बेटर असेल. स्मॉल साईज अँड लाईट वेट. सेकंड कॅरेक्टरिस्टिक्स
Characteristics, low cost. Requirements of transducer or characteristics of transducer. Transducers. काय पाहिजे त्याची कॉस्ट कमी पाहिजे. थर्ड वन, इट दे मस्ट बी रिलायबल. दे मस्ट बी रिलायबल. यू अंडरस्टँड द मिनिंग ऑफ रिलायबल. म्हणजेच त्याने दिलेले रिझल्ट्स हे ऑथेंटिक पाहिजे. असं नाही की तो चुकीचं टेम्परेचर सेन्स करेल. ओके, सो दे मस्ट बी रिलायबल. फोर्थ अँड इम्पॉर्टंट ॲप्लिकेशन दॅट they must withstand with changes in temperature. They must be withstand with the temperature changes, environment changes. म्हणजे सराउंडिंगचं टेम्परेचर चेंज झालं, ह्युमिडिटी चेंज झाली किंवा सराउंडिंग कंडिशन्स चेंज झाल्या तरी पण त्याने त्याच्या वर्किंगमध्ये रिझल्ट्सवर परिणाम त्याचा व्हायला नको. दॅट्स वाय वी हॅव टू से that they must withstand with the changes in the environment. Okay, next, an important application, there must be a linear relation between input and output. Means input and output मध्ये linear. You understand the meaning of linear and non-linear. Means input quantity जी की कन्वर्ट करायची आहे इलेक्ट्रिकल सिग्नल मध्ये तो proportional change पाहिजे. Why are you leaving the class? Please keep attention. So these are the characteristics required for the transducer. These are the important points related to transducers. What I am discussed just now, that important characteristics of transducer. First one, small size, lightweight, low cost. They must be reliable. They must withstand with the temperature change or environment change. There must be linear relation between input and output. All these are the important characteristics of transducers. Okay, there are two types of transducers, active transducers and passive transducers. Okay, active transducers and passive transducers. Active means self generating transducers. Wait, okay, these are the important characteristics of transducers. Now we will try to differentiate between active transducers and passive transducers.
simple thing is that active transducers means they are also termed as a self-generating transducer. For their working, they does not require external power. That's why they are termed as a self-generating or active transducers. म्हणजे त्यांना इनपुट नॉन इलेक्ट्रिकल क्वांटिटी इलेक्ट्रिकल क्वांटिटी मध्ये कन्वर्ट करण्यासाठी एक्सटर्नल पॉवरची गरज लागत नाही. That transducers are termed as active transducers. For example, thermocouple. I am going to explain later on thermocouple also. Thermocouple is a good and piezoelectric pickup. These are the examples of. Remember this name because sometimes then objectives is there that name whether this transducer is active or passive. You try to differentiate or between active and passive transducers. So active transducers are photoemissive cell also. These three are self-generating and all other maximum transducers are passive transducers. Now exactly opposite passive transducers, how you define that the transducers which requires external power for their operation are known as passive transducers. Okay, and they also termed as the externally powered transducers. Passive transducers, another name is externally powered transducers. Okay, and passive Okay, write down all these things because second important question that what are active and passive transducer or differentiate between active and passive transducer. At that time you have to write the definition as a first point. Active transducers, that the transducers which does not requires external power for their operation are known as active transducers. Second point, active transducers are also known as a self-generating transducers, and for example is the third point, thermocouple, piezoelectric pickup and photoemissive cell. These are the active transducer. Second means another type is the passive transducer. Second point, passive transducers मध्ये definition मध्ये काय लिहिणार, the transducers which required external power for their operation are known as passive transducers. Second point, passive transducers are also known as externally powered transducers. And third point, for example, thermistors. So many examples, all other near about given in textbook, all are passive transducers. Okay, so in your textbook, see in your textbook, page number 52, 3.3 selection of transducer. Only once there is a question on that selection of transducers. Physical
कुठला ट्रान्सड्यूसर सिलेक्ट कराल हे आता पुढचे शिकल्यावर हा पॉइंट रीड केला की तुम्हाला समजेल. ओके, सो लिव्ह इट फॉर अ व्हाईल. After that, on page number 53, types of transducers and their principle of operation. Types of transducers, they are categorized as resistance transducers, capacitive transducers, pressure transducers, current and voltage transducers. What is the question? Types of transducers and their principle of operation. Give the different type of transducers. At that time, don't say about active and passive only. Types of transducers, they are categorized as resistive transducers, capacitive transducers, third one is the pressure transducers, and last one is the current and voltage transducers. ओके, आणि मग प्रत्येक प्रकारातले कुठले ट्रान्सड्युसर्स येतात ते पण कॅटेगराईज केले त्यांनी. रेझिस्टिव्ह ट्रान्सड्युसर्स मध्ये थर्मिस्टर, यू अंडरस्टँड, थर्मोकपल. ऍक्टिव्ह ट्रान्सड्युसर्स मध्ये थर्मोकपल, पिझो इलेक्ट्रिक पिकअप. पॅसिव्ह मध्ये रेझिस्टिव्ह ट्रान्सड्युसर्स, थर्मिस्टर दिलाय, पिरानी गेज आणि हॉट वायर मीटर. कॅपॅसिटिव्ह ट्रान्सड्युसर्स, कॅपॅसिटर, मायक्रोफोन. प्रेशर ट्रान्सड्युसर मध्ये एलव्हीडीटी येणार. So these are the different types. Do you understand? Read once that on page number 53. On page number 53. Are you there? रेअरली हा क्वेश्चन आलाय जनरली पुढे. आता याच्या पुढचं महत्वाचं शिकणार आहे. आजच्या लेक्चरमध्ये आपण जे बघितलं, ट्रान्सड्युसरचे डेफिनेशन, ऍक्टिव्ह आणि पॅसिव्ह ट्रान्सड्युसर कोणते आहे, ऍक्टिव्ह म्हणजे काय आणि पॅसिव्ह म्हणजे काय, आणि त्याचे क्लासिफिकेशन. म्हणजे क्लासिफिकेशनवर एक क्वेश्चन येऊ शकतो, ऍक्टिव्ह पॅसिव्हची डिफरन्स येऊ शकतो, हे महत्वाचे क्वेश्चन शिकलो. आता पुढे एक 4 ते 5 प्रकारचे ट्रान्सड्युसर आपण चॅप्टरमध्ये शिकणार आहोत. त्या 4-5 पैकी कुठले तरी 2 येणार. आता तुम्हाला 2-3 ओमिट केले त्यांनी आणि राहिले फक्त 4-5. आणि खूप सोपे ट्रान्सड्युसर ऑलरेडी सगळे तुम्हाला त्याचा प्रिन्सिपल माहितीच आहे, फक्त त्याला ट्रान्सड्युसर म्हणता हे तुम्हाला माहिती नव्हतं. तर पहिला डिस्कस केलाय तो थर्मिस्टर. टुडे वी डिस्कस अबाउट थर्मिस्टर्स ओनली. थर्मिस्टर्स, व्हॉट इज द लॉंग फॉर्म ऑफ थर्मिस्टर? टेम्परेचर डिपेंडंट रेजिस्टन्स. ओके, टेम्परेचर डिपेंडंट रेजिस्टन्स. सी द थर्मिस्टर means some material, some semiconductor material, some oxides of cobalt, copper, nickel, they are used in thermistors. They are having high sensitivity, means due to the change in 1 degree Celsius also there is a more than 6 ohm change in the resistance of that material. According to that we sense the temperature by seeing the change in by observing the change in resistance. म्हणजे रेजिस्टन्स चेंज झाला की त्याचा मिनिंग काय असणार आहे, त्याचं टेम्परेचर चेंज होतं. किंवा एक्झॅक्टली अपोजिट, टेम्परेचर चेंज झाला की त्याचा रेजिस्टन्स चेंज होणार आहे. रेजिस्टन्स मोजण्यासाठी त्या रेजिस्टिव्ह मटेरियल मधनं आपल्याला करंट कंडक्ट करावा लागेल. म्हणजे एक्सटर्नली करंट सप्लाय केला तरच रेजिस्टन्स चेंज होतो आहे की नाही हे माहिती होईल. मीन्स दॅट इज द passive transducers. Externally current flow करावा लागणार आहे, means they are externally power transducers. Okay, they are externally power transducers. And thermistors, you know much more thing about the thermistors. Thermistor बद्दल बरंच काही तुम्हाला ऑलरेडी माहिती आहे. सी इन युअर टेक्स्ट बुक. डायग्राम आता मला लॉजिक काय म्हणतात त्याला, सर्किट डायग्राम नाहीये, सरळ सरळ एक्सटर्नल व्ह्यू ऑफ ट्रान्सड्युसर्स. मग ते कुठल्या मटेरियल बसनं बनले आहेत बघा. अँड दे आर हॅव्हिंग हाय सेन्सिटिव्हिटी. हाय सेन्सिटिव्हिटीचं मिनिंग कळतं का तुम्हाला? सपोज 1 डिग्री टेम्परेचर चेंज झालं आणि त्याच्यामुळे 0.25 ओहम एवढाच रेजिस्टन्स चेंज झाला, तर 0.25 ओहम एवढा टॉलरन्स असणारा रेजिस्टन्स चेंज होणं किंवा न होणं तरी आपल्याला सेन्स नाही करता येणार. पण 1 डिग्री सेल्सिअसमुळे जर रेजिस्टन्स नियर अबाउट सपोज आधी 10 ओहम होता आणि तो जर 16 ओहम झाला, तर एवढा रेजिस्टन्स चेंज आपण एकदम ॲक्युरेटली सेन्स करू शकतो. म्हणजेच दे आर हॅव्हिंग हाय सेन्सिटिव्हिटी. सो दॅट थर्मिस्टर्स आर
high sensitive transducers. ओके. आणि मटेरियल यूज दॅट द ऑक्साइड्स ऑफ कोबाल्ट, निकेल, कॉपर याच्या ऑक्साइड्स पासून ते त्या मटेरियलचा थर्मिस्टरचा आपल्याला खूप छान प्रॅक्टिकल आहे. सोपं, सगळ्यात सोपं. ज्याला थर्मिस्टरचं प्रॅक्टिकल आलं त्याला आउट ऑफ मार्क्स मिळतात. सो रीड केअरफुली दिस टॉपिक बिकॉज दॅट इज रिलेटेड टू अवर प्रॅक्टिकल ऑल्सो. दॅट थर्मिस्टर मग तो आपण काय करणार, पाण्यामध्ये आपण टाकणार तो. आणि मग एका हिटिंग कॉइलवर, आठवत असेल तुम्ही आपल्या इलेक्ट्रॉनिक्स लॅबमध्ये बघितलं असेल, एका पॉटमध्ये तो थर्मिस्टर आपण एका स्टँडला हँग करून टाकतो आणि त्याच पाण्यामध्ये आपण एक थर्मामीटर पण टाकतो. ते थर्मामीटर आपल्याला 0 to 100 डिग्री सेल्सिअस वाला वेगळं थर्मामीटर लागतं, की ज्याच्यामध्ये मग टेम्परेचर हळूहळू वाढायला लागलं की त्या थर्मिस्टरच्या अक्रॉस आपण एक रेझिस्टन्स मेजर करण्यासाठी त्याला एक ओहम मीटर आपण कनेक्ट केलेला असेल किंवा करंट मीटर असेल एक्सटर्नली. मग ओके, म्हणजे तुम्हाला माहिती आहे. ओके ओके, व्हेरी गुड व्हेरी गुड. म्हणजे माहितीच आहे तुम्हाला कसं करायचंय. मग आपण तो ग्राफ प्लॉट करणार. सी इन युअर टेक्स्टबुक ग्राफ इज ऑल्सो शोन अलॉंग एक्स ॲक्सिस वी प्लॉट डिफरंट टेम्परेचर. मग एकदा आपण हिटिंगचे रिडिंग घेणार, एकदा आपण कुलिंगचे रिडिंग घेणार. नियर अबाउट सेम यायला पाहिजे, बट देअर इज अ प्रॅक्टिकली स्लाइट डिफरन्स बिटवीन हिटिंग रिडिंग अँड कुलिंग रिडिंग. अकॉर्डिंग टू दॅट अननोन टेम्परेचर पण आपल्याला अननोन रेजिस्टन्स पण फाइंड आउट करता येतो. इतक्या डिग्रीला अननोन रेजिस्टन्स आपण त्या ग्राफवरनं आपण प्लॉट करू शकतो. सी दॅट ग्राफ इन युअर टेक्स्टबुक. आय थिंक 0, -100, इकडे 0, 100, 200, 300 लाईक दॅट. लेट मी सी. येस, 0 एक्स ॲक्सिस वर कसा प्लॉट केलाय, ओरिजिन कुठे शिफ्ट केलाय, 0 ऐवजी सपोज -200 ला शिफ्ट केलाय. -200 नंतर -100 नंतर 0, 0, 100, 200, 300 like that temperature. And here along x-axis we plot that specific resistance. Specific resistance is in ohm meter. Specific resistance rho is equal to RA upon L, where L is the length of that resistive material, A is the cross-sectional area of that resistor, R is the resistance and specific resistance in ohm meter. So along this axis we plot that specific resistance and along this we plot temperature. Graph is like this. Means that graph is PTC, positive temperature coefficient of resistance. As the temperature increases, resistance decreases. So that thermistors are basically maximum time that thermistors are of type that positive temperature coefficient of resistance. Do you remember? PTC, positive temperature coefficient of resistance, means whenever temperature increases, the resistance decreases and conductivity increases. They are known as a positive temperature coefficient of resistance. As temperature increases, their resistance decreases. So that thermistor maximum time that are of type positive temperature coefficient of resistance. And from this graph we are able to find out that any unknown temperature, the resistance of that material, or from the resistance we are able to find out the unknown temperature. Okay, they are thermistors are of different type, rod type, disc type. अजून कुठलं तरी आहे, रॉड पण दिलाय, डिस्क पण दिलाय आणि लीड टाइप, बीड टाइप, सॉरी बीड टाइप. 2 रॉड असा आणि माचीस सारखं गोल असणार आहे तसा थर्मिस्टर, तोच आपण लॅबमध्ये यूज करतो. दाखवेल मी तुम्हाला. 2 वायर्स निघालेले असतात आणि असा सॉलिड एक गोल असतो त्याला. दॅट इज वन ऑफ द टाइप ऑफ थर्मिस्टर. कन्स्ट्रक्शन वेगवेगळ्या प्रकारचं केलेलं असणार आहे, म्हणजे रेझिस्टिव्ह मटेरियल कसं बाइंड केलेलं आहे त्या थर्मिस्टरचं, कुठल्या शेपमध्ये, त्यानुसार डिफरंट टाइप ऑफ थर्मिस्टर्स. ओके, डिस्क टाइप पण असतात, रॉड टाइप पण असतात. these are the different type of resistance. Applications of resistance thermistors are also specified in your textbook. So first type we studied of the transducer is thermistors. Okay, see thermistors on page number 54. Applications of thermistors are also mentioned. Sometimes the question that
State the application of thermistor. Simple. Just I told you measurement of temperature, measurement of thermal conductivity to compensate for the effect of temperature on components and circuit performance. Measurement of flow and pressure of liquids. Measurement of flow of pressure of liquids. म्हणजेच नुसतं टेम्परेचरच नाही, टेम्परेचरने अजून कुठली गोष्ट चेंज होते त्यानुसार पण त्याचा आपण टेम्परेचर फाइंड आउट करू शकतो. सो दीज आर द ॲप्लिकेशन्स यू हॅव टू रीड अँड यू हॅव टू रिमेंबर. यू हॅव टू रिमेंबर मीन्स इफ एक्सप्लेन एनी पॅसिव्ह ट्रान्सड्युसर असा जर जनरल क्वेश्चन आला तर सगळ्यात सोपं तुम्हाला एक्सप्लेन करायला काय आहे, थर्मिस्टर. त्या सगळ्या त्याच्या डायग्राम काढायच्या. एक्सटर्नल व्ह्यू जे दिलेले आहे, बीड टाईप, डिस्क टाईप, रॉड टाईप, त्या सगळ्या डायग्राम काढायच्या. ग्राफिकली त्याचा दे आर जनरली ऑफ PTC, कुठल्या मटेरियलपासून बनलेले आहे, थर्मिस्टर म्हणजे काय आणि त्याचं ग्राफिकली कसं टेम्परेचर वाढल्यावर रेजिस्टन्स कमी होतो. ऑल दिस थिंग यू हॅव टू मेन्शन व्हाईल एक्सप्लेनिंग अबाउट द थर्मिस्टर्स. ओके. पुढचा पिझो इलेक्ट्रिक ट्रान्सड्युसर, लिनियर व्हेरिएबल डिफरन्शियल ट्रान्सड्युसर आणि टेम्परेचर ओमिट केला आहे. आणि पुढे कॅपॅसिटिव्ह ट्रान्सड्युसर आहे, लाऊडस्पीकर ओमिट केला आहे. म्हणजे पुढे 4 आहे. पुढच्या लेक्चरला ते कम्प्लीट होईल आपल्या. पण नेक्स्ट लेक्चरला आपण ऑपरेशनल ॲम्प्लिफायर डिस्कस करूया. मग वेनेसडेला त्याची टेस्ट होईल आणि पुढच्या फ्रायडेला मी ट्रान्सड्युसर चॅप्टर कम्प्लीट करेल. खूप सिलेबस झालाय आपल्याला, काही नाही आहे. थोडं स्लो होईल मी आता, चालेल. आणि लेक्चर पण 1 hour, नियर अबाउट 1 hourचं घेऊया. 2 to 3 ओनली, चालेल. वेदांत से येस. 1 hour म्हटल्यावर खुश ना वेदांत? ओके. किंवा कधी कधी वाटतं की प्रॅक्टिकल डिस्कस करायला सुरुवात करायची का? पण जाऊ द्या, आता तर थोडाच दिवस राहिले. आपल्याला ऍक्च्युअल प्रॅक्टिकल्स ओरली शिकवणं फार अवघड गोष्ट आहे. जाऊया आपण लॅबमध्ये, मी सगळे तुम्हाला करून दाखवेल, काही काळजी नका करू. वी आर हॅव्हिंग सफिशियंट टाइम. ठीक आहे. नेक्स्ट लेक्चरला बघू. आता नेक्स्ट लेक्चरला मी तुम्हाला हे ट्रान्सड्युसर चॅप्टर नेक्स्ट फ्रायडेला कम्प्लीट करेल. त्याच्या आधी ऑपॅम्पचं सगळ्यांनी एकदा रिव्ह्यू करा, रीड केअरफुली. ओके. चला, बाय बाय.